नमस्कार, सुनीताच किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण उडदाचे पापड करणार आहोत। त्यासाठी मी ताट घेतले, ताटाला आधीच थोडंसं तेल लावून घेणार आहोत आपण। आणि मग त्याच्यात पीठ चाळून घेणार आहोत 2 वाट्या। आता आपण 2 वाट्या पीठ घेतोय, चाळून घेतोय ते। आता हे आपलं पीठ चाळून झालं। आता आपण याच्यात 1 चमचा मीठ घालणार आहे आणि 1 चमचा पापड मसाला घालणार आहे। एक चमचा पण पापड मसाला घालणार आहे आणि हे आपण घट्टसर मळून घेणार आहे। आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे। आता हा आपला गोळा मळून झालेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं। आता आपलं तेल लावून झालेलं आहे। आता ह्याला आपण 7 ते 8 तास झाकून ठेवायचे। आता मी एका प्लास्टिकच्या तेलाच्याच पिशवीत झाकून ठेवते, रिकाम्या तेलाच्या पिशवीत झाकून ठेवते। माझ्याकडे ही सनफ्लॉवरची पिशवी आहे रिकामी, ती तेलाचीच आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यातच ठेवते। आता हे 6-7 तास ठेवायचं असं आणि नंतर घ्यायचं। आपल्या कणकेला मळून 7-8 तास झालेत, ही अशी मस्त झाली। त्याला टेचून घ्यायचं। माझ्याकडे आता वरवंटा नाहीये, मी लाटण्यानेच टेचून घेते। आता आपले पीठ चांगलं टेचून झालेले। आता आपण त्याच्या गोळ्या करायच्या। तर असं पीठ लांबवायचं, वळी करायची त्याची, चाकूने किंवा मग धाग्याने कापून घ्यायचं। चांगलं वळून झालेले, आपण त्याच्या गोळ्या करूया। अशा आपण गोळ्या करून घ्यायच्या। हे आपण गोळ्या डब्यात ठेवायच्या आणि वरून थोडं तेल टाकायचं, म्हणजे त्या चिटकत नाही। असं तेल लावून ठेवायचं, म्हणजे ते लाटताना चिटकत नाही, आणि झाकून ठेवायचं आणि लाटायला घ्यायचं। आता आपण एक गोळी घेतली, पिठात थोडीशी बुडवायची, जास्त नाही, एकदाच पीठ लावायचं
आणि लाटून घ्यायचे पापड. पीठ छान भिजल्यामुळे पापड व्यवस्थित लाटता येतात. अशा प्रकारे आपण पापड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सगळे पापड लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे पापड करून घेतलेले आहेत आणि त्याला 15-15 मिनिटांनी उलटायचे, नाहीतर मग ते वाकडे तिकडे होतात. आता आपले हे पापड 15-15 मिनिटांनी उलटे करायचे, नाही तर हे असे वाकडे तिकडे होतात. आता हे पापड आपले वाळून खाण्यासाठी तयार झालेत. आता आपण एक भाजून बघूया. आता आपण पापड भाजून बघूया. छान मस्त झाले पांढरा. आता हा आपला पापड खाण्यासाठी तयार झाला. माझी रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.